गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. मालवण भाजपाची बैठक भाजपा कार्यालयात पार पडली. कुडाळ मालवण विधानसभा प्रमुखपदी माजी खासदार निलेश राणे यांची निवड झाल्याबद्दल तालुका भाजपच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या बैठकीनंतर बोलताना भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर काय म्हणाले पाहूया. खरं म्हणजे आज माननीय निलेशजी राणे साहेब यांचे मालवण विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. त्याच निमित्त आम्ही त्यांचं सगळ्यांनाच आमचे अभिनंदन केलेलेच आहे. परंतु या ठिकाणी काल सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांनी सन्माननीय शरद पवार साहेबांवर ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांनी बोलण्याशिवाय निलेश राणे साहेबांवर आली आणि ते बोलले, खरं म्हणजे ते त्यांचं निलेश राणे साहेबांचं वैयक्तिक मत नसून ते समस्त हिंदुजनांचं किंवा जे लोक आहेत त्या लोकांचं मत आहे की नेहमी शरद पवार साहेबांवर बोलण्यावर आम्ही मोठा नाही आहे. परंतु कानाखालीचा विषय आला म्हणून सांगतो. शरद पवारांच्या कानाखाली पूर्वी कशी बसली आहे हे आम्ही सांगण्याची तो इतिहास आहे, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. परंतु कोणीतरी बुजर उठतो आणि सांगतो की आम्ही निलेश राणे साहेबांना जर कोण कानाखाली मारेल त्याला 1 लाख रुपये देऊ. खरं म्हणजे गुजर कोण आहे माहिती नाही. आता थोडी माहिती घेतली. गुजर कोणीतरी एक चिंदी चोरस आपल्या त्याच्यात पण जायचं नाही. पण गुजरनं सांगतो निलेशांचं सोडावं, पण गुजरांमध्ये हिंमत असेल तर त्याने तसं आम्हाला सांगावं. आमचे कार्यकर्ते हे खरं म्हणजे राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वाढलेले कार्यकर्ते आहेत आणि राणे साहेबांनी अनेक गोष्टी अंगावर घेतल्या, आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. आणि राणे साहेबांचा आक्रमक आणि त्या फॅमिलीचा आक्रमक पण आपल्याला माहिती आहे. परंतु गुजर यांना या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्याला हिंमत असेल ना तर आम्हाला तो नागपूरचं ठिकाण वेळ सांगा, म्हणजे त्या ठिकाणी मालवण तालुक्यातले ह्या जिल्ह्यातले कार्यकर्ते निश्चित येतील. आणि 5 लाख रुपये आणि त्याला लाख रुपये हा विषय नाही आहे. गुजरला मारण्यासाठी समजा आपण उद्या आम्ही म्हणू की 5 लाख रुपये देऊ, पण तेवढा 5 लाख रुपये पण कोण उद्या मला वाटतं 100-200 जरी आम्ही जरी बक्षीस लावलो तरी गुजरच्या कानाखाली बसू शकेल. आपल्याला ते करायचं नाही आहे. परंतु गुजरना सांगतो जर हिंमत असेल तर त्यांनी फक्त असा एक साधा प्रयोग करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे त्यांना कळेल. नागपुरात येऊन आम्ही त्या ठिकाणी आम्ही इथं खरं म्हणजे आम्ही इथं नाही. राणे साहेब जे आम्हाला सांगतात की राणे साहेबांचा आदेश येतो ते आम्हाला कुठे माहिती नाही. आम्हाला एकच कळतं की जे आहे खरं म्हणजे आमची ती भारतीय जनता पार्टी आम्ही ते अंगीकारलेलं आहे की तो सुसंस्कृतपणा. परंतु ठोसाला ठोस उत्तर देणं हा निसर्ग असेल आणि ते निश्चित करू. आणि आमच्या जेव्हा हिंदुत्व ह्या विषयावर ज्यावेळी येईल तेव्हा आणि ज्या निलेश राणे साहेब हिंदुत्व या विषयावर ज्यावेळी बोलले आहे शरद पवार साहेबांना, त्याच्यामुळे आम्ही ते कुठल्या प्रकारचे आम्ही या ठिकाणी गय होणार नाही. गुजरना हिंमत असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं, तारीख सांगावी, वेळ सांगावी, ठिकाण सांगावं. आम्ही त्या ठिकाणी निश्चित होऊन त्याचं उत्तर देऊ, एवढं त्या ठिकाणी सांगतो. निलेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.